Good morning student. In last lecture we learn about a venture capitalist and types of venture capitalist. In today's lecture we learn about the roles of venture capitalist. Within the venture capital industry, the general partner or other investment professionals of the venture capital firm are often referred as venture capitalists or the VCs. Typically career background vary, but broadly speaking the venture capitalist comes either on the operational or the financial background. Venture capitalists, which are operational background, tend to be former founder or the executive of the companies, similar to those which are partnership firm or will have served as a management consultant. Venture capitalists with the finance background tend to have investment banking or other corporate financial experience. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की व्हेंचर कॅपिटल इंडस्ट्रीमध्ये जे काही जनरल पार्टनर असतील किंवा इतर जे काही इन्व्हेस्टमेंट प्रोफेशनल असतील त्यांनाच त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्ममध्ये त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्ट किंवा व्हीसीज असं म्हटलं जातं. मग अशा प्रकारचे व्हेंचर कॅपिटलिस्ट असतील किंवा व्हीसीज असतील त्यांचा बॅकग्राऊंड हा त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळा असलेला दिसून येतो. म्हणजेच प्रत्येक व्हेंचर कॅपिटलिस्टचा बॅकग्राऊंड आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळा असलेला दिसून येतो. परंतु आपल्याला ब्रॉडली जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की व्हेंचर कॅपिटलिस्ट हे त्या ठिकाणी आपल्याला एकतर ऑपरेशनल बॅकग्राऊंड किंवा फिनान्शियल बॅकग्राऊंडमधून आलेले दिसून येतात. म्हणजेच एखाद्या ऑपरेशनल इंडस्ट्रीमधून किंवा एखाद्या फिनान्शियल बॅकग्राऊंडच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्ट हे त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल इंडस्ट्रीमध्ये आलेले दिसून येतात. मग जर त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्ट हे त्या ठिकाणी आपल्याला समजा जर ऑपरेशनल बॅकग्राऊंडमधून आले असतील तर त्या ठिकाणी ते एकतर एखाद्या इंडस्ट्रीचे किंवा म्हणजे अशा प्रकारचे जे काही पार्टनर फर्म्स असतील म्हणजेच पार्टनरशिप फिनान्सच्या माध्यमातून ज्या काही स्टार्ट केल्या जाणारे फर्म असेल त्यांचे फाउंडर किंवा एक्झिक्युटिव्ह असतील एकतर किंवा ते ठिकाणी आपल्याला मॅनेजमेंट कन्सल्टंट प्रोव्हाइड करत असतील. म्हणजे जे काही थोडक्यात जे काही व्हेंचर कॅपिटलिस्ट जे आहे ते जर समजा त्या ठिकाणी ऑपरेशनल बॅकग्राऊंडमधून आलेला असेल तर तो एखाद्या ठिकाणी फर्मचा त्या ठिकाणी म्हणजे अशा प्रकारची जी काही फिनान्शियल पार्टनरशिप असतात त्याच्या फर्मच्या ठिकाणी फाउंडर किंवा एक्झिक्युटिव्ह असेल किंवा त्या ठिकाणी एखाद्या मॅनेजमेंट कन्सल्टन्सी त्या ठिकाणी स्वतःची चालवत असेल. अशा प्रकारचे ऑपरेशनल बॅकग्राऊंड असलेले व्हेंचर कॅपिटलिस्ट हे आपल्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या फर्ममध्ये असलेले दिसून येतात. आणि जर समजा एखादा व्हेंचर कॅपिटलिस्ट त्याचं बॅकग्राऊंड जर फिनान्शियल असेल फिनान्शियल बॅकग्राऊंडमधून आलेला असेल तर तो एकतर इन्व्हेस्टमेंट बँकिंगमध्ये वर्क करत असेल किंवा इतर जे काही कॉर्पोरेट फिनान्स असतात फिनान्शियल कॉर्पोरेशन्स असतात त्यामधला त्याला एक्सपिरियन्स असलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच अशा प्रकारे जास्तीत जास्त व्हेंचर कॅपिटलिस्ट हे त्या ठिकाणी आपल्याला ऑपरेशनल बॅकग्राऊंड किंवा फिनान्शियल बॅकग्राऊंडमधून आलेले दिसून येतात. परंतु जर आपण फर्म टू फर्म विचार केला तर प्रत्येक पोझिशनसाठी टायटल हे त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे दिलेले दिसून येतं. म्हणजेच एका फर्ममधील जी काही पोझिशन असेल त्याला त्या व्यक्तीला दिलेलं टायटल किंवा त्या पोझिशनला दिलेलं टायटल आणि इतर फर्ममधील त्याच पोझिशनला दिलेलं टायटल हे त्या ठिकाणी वेगवेगळं असलेलं दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात प्रत्येक फर्मनुसार त्या ठिकाणी आपल्याला पोझिशनसाठी दिलेलं टायटल हे चेंज होताना दिसून येतं. मग त्या ठिकाणी कोणकोणत्या पोझिशन्स त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्ट फर्ममध्ये आपल्याला असलेले दिसून येतात ते आपल्याला दिलेले आहेत. मग त्या पोझिशन कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is venture partner. Venture partner are expected to ensure the potential investment opportunities and typically they are compensated only for those deals with they are involved. फर्स्ट आपल्याला पोझिशन दिली ती म्हणजेच व्हेंचर पार्टनर. तर व्हेंचर पार्टनरची एक्सपेक्टेशन काय असतात म्हणजेच व्हेंचर कॅपिटल फर्म करून त्या ठिकाणी व्हेंचर पार्टनरची एक्सपेक्टेशन काय असतात तर मार्केटमध्ये जे काही वेगळ्या प्रकारचे पोटेन्शियल इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटी असतील त्या फर्मने सिक्युअर करून ठेवल्या पाहिजेत. अशा प्रकारचे एक्सपेक्टेशन हे त्या ठिकाणी व्हेंचर पार्टनरकडून केले जातात. त्याचबरोबर व्हेंचर पार्टनरला जे काही कॉम्पेन्सेशन दिलं जातं किंवा जे काही रिटर्न त्या ठिकाणी दिले जातात ते कोणत्या इन्व्हेस्टमेंटमध्ये दिले जातात तर ज्या इन्व्हेस्टमेंटमध्ये व्हेंचर पार्टनर जी काही इन्व्हेस्टमेंट केलेली असेल अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटबद्दलच त्या ठिकाणी त्यांना व्हेंचर पार्टनर त्या ठिकाणी आपल्याला रिटर्न हे किंवा कॉम्पेन्सेशन हे दिलेलं दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात एखाद्या व्हेंचर पार्टनरने एखाद्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जर त्या ठिकाणी मनी इन्व्हेस्ट केला असेल तर त्याच्यामधून जो काही आपल्याला प्रॉफिट झाला असेल तो प्रॉफिट हा त्या ठिकाणी फक्त व्हेंचर पार्टनरला त्या ठिकाणी दिला जातो. अशा प्रकारे त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला पोझिशन ही त्या ठिकाणी दिलेली आहे. So the next is principal. This is a mid-level investment professional positions and often considered the partner track position. Principals will have been promoted for the senior association positions or who have commensurate experience in other fields such as investment banking, management consultant or market of the particular interest to the strategy of the venture capital firm. म्हणजे नेक्स्ट आपल्याला पोझिशन दिली आहे म्हणजेच प्रिन्सिपल. तर प्रिन्सिपल ही त्या ठिकाणी एक मिड लेवल इन्व्हेस्टमेंट प्रोफेशनल पोझिशन म्हणून आपल्याला वर्क करताना दिसून येते. त्याचबरोबर त्याला पार्टनर ट्रॅक पोझिशन म्हणून देखील कन्सिडर केलेलं दिसून येतं. म्हणजेच त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल फर्ममध्ये जी काही प्रिन्सिपल पोझिशन आहे त्याच फर्मला त्या ठिकाणी मिड लेवल इन्व्हेस्टमेंट प्रोफेशनल पोझिशन किंवा पार्टनर ट्रॅक पोझिशन असं देखील म्हटलं जातं.
तर प्रिन्सिपल ही पोझिशन कोणत्या व्यक्तीला दिली जाते, तर जी व्यक्ती त्या ठिकाणी सिनियर असोसिएशन पोझिशनवरती असेल त्या व्यक्तीला प्रमोशन देऊन त्या ठिकाणी प्रिन्सिपल ही पोझिशन दिली जाते. म्हणजेच व्हेंचर कॅपिटल फर्ममध्ये जी व्यक्ती त्या ठिकाणी सिनियर असोसिएशन पोझिशनवरती असेल असोसिएट पोझिशनवरती असेल त्या व्यक्तीला त्या ठिकाणी प्रमोशन देऊन त्या ठिकाणी प्रिन्सिपल पोझिशन ही आपल्याला दिलेली दिसून येते. किंवा काही वेळेला काय केलं जातं, तर इतर फील्डमधील जे काही एक्सपिरियन्स असतील त्या ठिकाणी कमन्सरेट करून त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी प्रिन्सिपल पोझिशन ही दिलेली दिसून येते. म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तीला इन्व्हेस्टमेंट बँकिंगमध्ये किंवा मॅनेजमेंट कन्सल्टंटमध्ये चांगला एक्सपिरियन्स असेल, त्याचबरोबर व्हेंचर कॅपिटल फर्ममधील जे काही स्ट्रॅटेजी असतील त्यांचा त्या ठिकाणी पर्टिक्युलर त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट इंटरेस्ट त्या व्यक्तीचा असेल, तर ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी कमन्सरेट करून त्या व्यक्तीला देखील काही वेळेला प्रिन्सिपल पोझिशन ही दिली जाते. नेक्स्ट इज असोसिएट. दिस इज टिपिकली द मोस्ट ज्युनियर अप्रेंटिस पोझिशन्स विदिन द व्हेंचर कॅपिटल फर्म. After the few successful years, the associate may move up to the senior associate position and potentially principal and beyond. Associate will often have a work for 1 or 2 years in another field, such as investment banking or management consulting. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला पोझिशन दिली ती म्हणजेच असोसिएट. तर असोसिएट ही त्या ठिकाणी आपल्याला एखाद्या व्हेंचर कॅपिटल फर्ममध्ये सगळ्यात ज्युनियर पोझिशन ही त्या ठिकाणी मानली जाते. म्हणजे सगळ्यात ज्युनियर पोझिशन ही त्या ठिकाणी असोसिएट ही त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्ममध्ये असलेली दिसून येते. तर काही सक्सेसफुल वर्षाच्या नंतर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला त्या ठिकाणी सिनियर असोसिएट पोझिशनवरती त्या ठिकाणी आपल्याला प्रमोट केलेलं दिसून येतं. तर त्याच्यानंतर काही वर्षानंतर त्या ठिकाणी प्रिन्सिपल पोझिशनवरती देखील त्या ठिकाणी किंवा त्याच्यावरच्या पोझिशनवरती देखील आपल्याला प्रमोट केलेलं दिसून येतं. म्हणजे ज्या व्यक्तीमध्ये त्या ठिकाणी पोटेन्शियल जर असेल तर त्या व्यक्तीला त्या ठिकाणी प्रिन्सिपल आणि त्याच्यावरच्या पोझिशनला देखील आपल्याला त्या ठिकाणी प्रमोट केलेलं दिसून येतं. तर एखाद्या फर्ममध्ये आपल्याला असोसिएट या पोझिशनवरती जाण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी वर्क एक्सपिरियन्स हा 1 किंवा 2 वर्षाचा ठिकाणी वर्क एक्सपिरियन्स हा इतर फील्डमधला असणं गरजेचं आहे. म्हणजे ठिकाणी इन्व्हेस्टमेंट बँकिंग असेल किंवा मॅनेजमेंट कन्सल्टिंग असेल यासारख्या इंडस्ट्रीमध्ये किंवा यासारख्या सेक्टरमध्ये आपल्याला ठिकाणी 1 किंवा 2 वर्षाचा वर्क एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. तरच आपण एखाद्या व्हेंचर कॅपिटल फर्ममध्ये ठिकाणी असोसिएट या पोझिशनला जाऊ शकतो. Next is entrepreneur in resident. EIR are expert in the particular domain and a platform to diligence on the potential deals. EIR are engaged by the venture capital firm temporarily and are expected to develop and pitch the startup ideas to their host firm, although neither party is bound to the work with each other. Some EIR move on the executive position within the portfolio company. नेक्स्ट आपल्याला पोझिशन दिली आहे ती म्हणजेच एंटरप्रेन्युअर इन रेसिडेंट, त्यालाच EIR असं देखील म्हटलं जातं. तर EIR ही व्यक्ती त्या ठिकाणी आपल्याला वेगळा पर्टिक्युलर डोमेन असेल किंवा प्लॅटफॉर्म असेल त्याच्याविषयी एक्सपर्ट असलेले दिसून येते. म्हणजे त्याच्याविषयी जे काही पोटेन्शियल्स असेल त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या पर्टिक्युलर डोमेन किंवा प्लॅटफॉर्मवरती त्या ठिकाणी आपल्याला एक्सपर्ट असलेले दिसून येते. तर अशा प्रकारचे जे काही EIR असतील हे त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलच्या फर्मच्या माध्यमातून टेम्पररी बेसिसवरती आपल्याला एंगेज केलेले दिसून येतात. म्हणजेच 6 ते 18 महिन्याच्या कालावधीसाठी त्या ठिकाणी आपल्याला एंटरप्रेन्युअर इन रेसिडेंट EIR हे त्या ठिकाणी आपल्याला एंगेज केलेले दिसून येतात. तर त्यांच्याकडून एक्सपेक्टेशन काय असतात तर वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टअप आयडियाज असतील त्या कशा पद्धतीने डेव्हलप करता येतील, त्याचबरोबर त्या स्टार्टअप आयडियाज त्या आपल्याला कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करता येतील अशा प्रकारचे एक्सपेक्टेशन हे ठिकाणी EIR करून आपल्याला बिझनेस व्हेंचर कॅपिटल फर्मच्या असलेल्या दिसून येतात. तर त्यांच्यामध्ये आपल्याला एकमेकाबरोबर सोबत काम करण्याचं कॉन्ट्रॅक्ट हे त्या ठिकाणी आपल्याला बॉन्ड हा त्या ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येतो व त्याच्या माध्यमातून एंटरप्रेन्युअर इन रेसिडेंट आणि व्हेंचर कॅपिटल फर्म हे आपल्याला एकत्रित येऊन वेगळ्या प्रकारचे स्टार्टअप आयडियाज असतील त्या ठिकाणी आपल्याला इम्प्लिमेंट करताना व डेव्हलप करताना दिसून येतात. तर काही वेळेला काय केलं जातं तर EIR हा जो आहे तो त्या ठिकाणी काही कालावधीनंतर काही फर्ममध्ये त्या ठिकाणी पोर्टफोलिओ कंपनीमध्ये आपल्या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह पोझिशनला देखील आपल्याला गेलेलं दिसून येतं. म्हणजे त्याचं प्रमोशन करून हे ठिकाणी आपल्याला एक्झिक्युटिव्ह पोझिशनवरती देखील त्याला दिलं जातं. अशा पद्धतीने एंटरप्रेन्युअर इन रेसिडेंट हे देखील आपल्याला ही पोझिशन त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्ममध्ये असलेली दिसून येते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पोझिशन्स ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्ममध्ये असलेल्या दिसून येतात. नेक्स्ट इज स्ट्रक्चर ऑफ फंड. मोस्ट व्हेंचर कॅपिटल फंड हॅव अ फिक्स लाईफ ऑफ 10 years with the possibility of few years of extensions to allow for the private companies still seeking a liquidity. The investing cycle for the most fund is generally 3 or 5 years, after which the focus is managing and making a follow on the investment in the existing portfolio. This model was pioneered by the successful fund in the Silicon Valley through the 1980s to invest in technological trend broadly, but only during this period of ascendance and to cut the exposure to management and marketing risk of any individual firm or its product.
म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्मच्या माध्यमातून फंड कशा पद्धतीने प्रोव्हाइड केला जातो किंवा त्याचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने असतं त्याची इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे. त्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे की जास्तीत जास्त फर्मचा आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की फर्मकडून प्रोव्हाइड केला जाणारा फंड हा त्या ठिकाणी आपल्याला 10 वर्षासाठी प्रोव्हाइड केलेला दिसून येतो. म्हणजेच त्या फंडची लाईफ ही आपल्याला 10 वर्ष असलेली दिसून येते. परंतु काही वेळेला जर एखाद्या प्रायव्हेट कंपनीच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी लिक्विडिटी आयडेंटिफाय करत असेल, म्हणजेच लिक्विडिटीमध्ये जर ती फर्म असेल तर त्या फर्मला त्या ठिकाणी 10 वर्षापेक्षा त्या फंडमध्ये वाढ ही त्या ठिकाणी करून दिली जाते. म्हणजे जर त्या ठिकाणी एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केलं असेल व्हेंचर कॅपिटल फर्मने त्या फंडच्या माध्यमातून आणि जर ती फर्म जर 10 वर्षानंतर देखील त्या ठिकाणी लिक्विडिटीमध्ये असेल तर त्या फर्मला त्या ठिकाणी किंवा त्या कंपनीला त्या ठिकाणी एक्सपान्शन किंवा एक्सटेन्शन हे दिलं जातं. व्हेंचर कॅपिटल फर्मच्या माध्यमातून जो काही फंड त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केला जातो त्याची जनरली लाईफ ही त्या ठिकाणी आपल्याला किंवा त्याची सायकल ही जनरली आपल्याला 3 ते 5 वर्षाची असलेली दिसून येते व 3 ते 5 वर्षानंतर त्या फर्म ह्या ठिकाणी आपल्याला ज्या काही एक्झिस्टिंग कंपनी असतील किंवा एक्झिस्टिंग पोर्टफोलिओ असतील त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करताना त्याचबरोबर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट करताना आपल्याला दिसून येतात. तर अशा प्रकारचं जे काही मॉडेल आहे ते आपल्याला त्या ठिकाणी सिलिकॉन व्हॅलीच्या माध्यमातून 1980 पासून आपल्याला स्टार्ट झालेलं दिसून येतं. म्हणजेच व्हेंचर कॅपिटल फंड असतील हे त्या ठिकाणी आपल्याला सिलिकॉन व्हॅलीच्या माध्यमातून 1990 पासून आपल्याला सुरुवात झालेली दिसून येते. त्यांनी सुरुवातीला टेक्नॉलॉजी ट्रेंडमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट केलेली दिसून येते व अशा प्रकारचे त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात ही व्हेंचर कॅपिटल फर्ममध्ये 1980 पासून आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येते व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मॅनेजमेंट रिस्क असतील किंवा मार्केटिंग रिस्क असतील ह्या इंडिव्हिज्युअल फर्मच्या किंवा एखाद्या इंडिव्हिज्युअल प्रोडक्टसाठी येणारे ज्या काही मॅनेजमेंट रिस्क असतील किंवा मार्केटिंग रिस्क असतील त्या कमी करण्यासाठी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्मच्या माध्यमातून मदत होताना दिसून येते. म्हणजे जो काही व्हेंचर कॅपिटल फर्मच्या माध्यमातून जो काही फंड प्रोव्हाइड केला जातो त्याच्या माध्यमातून आपल्याला मॅनेजमेंट रिस्क असतील त्याचबरोबर मार्केटिंग रिस्क असतील ते आपल्याला कमी करायला मदत होताना दिसून येते. In such a fund, the investor have a fixed commitment to the fund that is initially unfunded and subsequently called down by the venture capital fund over the time as the fund makes its investment. There are substantial penalties for the limited partner that fails to participate in a capital call. म्हणजे अशा प्रकारचे जे काही फंड त्या ठिकाणी इन्व्हेस्ट केले जातात म्हणजेच व्हेंचर कॅपिटलच्या माध्यमातून जे काही फंड त्या ठिकाणी घेतला जातो त्याच्यामधले जे कोणी इन्व्हेस्टर असतील त्यांच्याबरोबर आपल्याला फिक्स कमिटमेंट ही त्या ठिकाणी झालेली दिसून येते व त्याच्या माध्यमातून सुरुवातीला अनफंड हे त्या ठिकाणी केले जातात व त्याच्यानंतर कालांतराने त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल फंडद्वारे त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या फंडमध्ये त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली जाते. त्याचबरोबर जर समजा एखाद्या इन्व्हेस्टरने किंवा एखादे जे काही लिमिटेड पार्टनर असतील आपले त्यांनी जर एखाद्या कॅपिटल कॉलमध्ये गुंतवणूक करण्यामध्ये जर त्या ठिकाणी अयशस्वी ठरत असेल म्हणजे एखाद्या कॉलमध्ये जर इन्व्हेस्ट करणं त्याला शक्य होत नसेल तर त्या पार्टनरवरती आपल्या लिमिटेड पार्टनरवरती वेगळ्या प्रकारची सबस्टॅन्शियल पेनल्टीज आहे ती आपल्याला त्या ठिकाणी घेतलेली दिसून येते. म्हणजे त्या पार्टनरवरती आपल्याला पेनल्टी देखील लावलेली दिसून येते. अशा पद्धतीने व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून वेगळ्या फंडमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट केलेली दिसून येते व त्याचबरोबर इन्व्हेस्टरवरती देखील वेगळ्या प्रकारचे फिक्स कमिटमेंट आपल्याला केलेल्या दिसून येतात. इट कॅन टेक एनिवेअर फ्रॉम द मंथ ऑर सो टू सेव्हरल इयर फॉर व्हेंचर कॅपिटलिस्ट टू राईज मनी फ्रॉम द लिमिटेड पार्टनर फॉर देअर फंड. ॲट द टाइम व्हेन द ऑल मनी हॅज बीन rise, the fund is said to be closed and then 10-year lifetime begins. Some funds are partly closed when one half of the fund has been raised. म्हणजे त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल फर्मला त्या ठिकाणी आपल्या पार्टनरकडून त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल फर्म गोळा करण्यासाठी आपल्याला कित्येक महिने किंवा कित्येक वर्ष देखील आपल्या ठिकाणी लागू शकतात. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल हे एकाच महिन्यात किंवा एका वर्षात कलेक्ट होईल असं नाही, त्याच्यासाठी कित्येक वर्ष आपल्या ठिकाणी वाट पाहावी लागते. त्याचबरोबर जर समजा एखाद्या फंडमधला जो काही मनी आहे किंवा एखाद्या व्हेंचर कॅपिटलिस्टमधला जो काही फंडमधला जो काही मनी आहे तो कलेक्ट झाल्याच्या नंतर तो फंड हा त्या ठिकाणी क्लोज केला जातो. म्हणजे ज्या वेळेला एखाद्या फंडमधली अमाऊंट ही त्या ठिकाणी कलेक्ट होते, पूर्ण अमाऊंट कलेक्ट होते, त्यावेळेला तो फंड त्या ठिकाणी पूर्णपणे क्लोज केला जातो आणि त्याची लाईफ टाईम व्हॅल्यू आहे म्हणजे त्या ठिकाणी लाईफ टाईम आहे त्याची ही त्या ठिकाणी आपल्याला 10 वर्षाचा लाईफ टाईम हा त्या दिवसापासून आपल्याला चालू झालेला दिसून येतो. म्हणजे ज्या वेळेला एखाद्या फंडची अमाऊंट ही पूर्णपणे कलेक्ट होते त्यावेळेला तो फंड क्लोज केला जातो आणि त्या दिवसापासून त्या फंडची लाईफ टाईम ही त्या ठिकाणी आपल्याला 10 वर्षाची लाईफ टाईम ही चालू झालेली दिसून येते. तर काही वेळेला एखादा फंड हा त्या ठिकाणी ठराविक अमाऊंट कलेक्ट झाल्याच्या नंतर म्हणजे अर्धी अमाऊंट कलेक्ट झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी काही प्रमाणात क्लोज केला जातो. म्हणजेच काही फंडसाठी अशी देखील तरतूद केलेली आहे की ज्या फंडमधील अमाऊंट ही त्या ठिकाणी अर्धी अमाऊंट किंवा त्यापेक्षा जास्त अमाऊंट ही कलेक्ट झाल्याच्या नंतर तो फंड ह्या ठिकाणी काही प्रमाणात क्लोज केला जातो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी फंड हे त्या ठिकाणी क्लोज केलेले आपल्याला दिसून येतात. फ्रॉम द इन्व्हेस्टर पॉईंट ऑफ व्ह्यू फंड कॅन बी 2 टाईप्स. फर्स्ट इज ट्रॅडिशनल where all the investor invest in equal term, or the second is symmetric where the different investors have a different term
Typically, the asymmetry is seen in the case where there is an investor that has other interest such as tax income in case of public investors. म्हणजे त्या ठिकाणी इन्व्हेस्टर पॉईंट ऑफ व्ह्यूच्या माध्यमातून जर बघितलं तर आपल्याला त्या ठिकाणी दोन टाईप हे त्या ठिकाणी फंडचे पडलेले दिसून येतात. त्यामध्ये पहिला दिलं म्हणजे ट्रॅडिशनल. तर ट्रॅडिशनल फंडमध्ये काय केलं जातं तर जे काही सर्व इन्व्हेस्टर असतील त्यांना एकाच टर्ममध्ये इक्वल टर्मच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्ट केलेले दिसून येते. म्हणजे प्रत्येक जो काही इन्व्हेस्टर आहे तो आपल्याला इक्वल टर्मच्या माध्यमातून त्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करताना दिसून येतो. आणि नेक्स्ट आहे तो म्हणजे ॲसिमेट्रिक. तर त्यामध्ये काय केलं जातं तर प्रत्येक इन्व्हेस्टर हा त्या ठिकाणी आपापल्या परीने त्या ठिकाणी आपल्याला डिफरंट टर्मनुसार त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करताना दिसून येतो. म्हणजेच प्रत्येक इन्व्हेस्टरसाठी वेगळ्या टर्म ह्या त्या ठिकाणी आपल्याला ॲसिमेट्रिक फंडमध्ये लागू असलेल्या दिसून येतात. आपण रिॲलिटीमध्ये विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की असिमेट्रिक फंड हे आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळतात. म्हणजेच ज्यामध्ये आपल्याला पब्लिक इन्व्हेस्टर असतील हे त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या टॅक्स इन्कमनुसार त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या इंटरेस्टनुसार त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. त्यामुळे आपल्याला असिमेट्रिक फंड आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल फंडच्या माध्यमातून तयार केलेले आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून वेगळे फंड हे स्ट्रक्चर केलेले दिसून येतात. नेक्स्ट इज कॉम्पेन्सेशन. व्हेंचर कॅपिटलिस्ट आर कॉम्पेन्सेटेड थ्रू द कंबाईन ऑफ मॅनेजमेंट फीज अँड कॅरीड इंटरेस्ट. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच कॉम्पेन्सेशन्स. म्हणजेच त्या ठिकाणी भरपाई असेल, म्हणजेच त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट व्हेंचर कॅपिटलिस्ट जे असतील जी इन्व्हेस्टमेंट करतात त्याच्यावरती भरपाई असेल किंवा त्याच्यावरचा जो रिटर्न असेल ते कशा पद्धतीने दिला जातो हे त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर व्हेंचर कॅपिटलिस्ट असतील त्यांना कॉम्पेन्सेशन हे त्या ठिकाणी मॅनेजमेंट फीज आणि कॅरीड इंटरेस्ट या दोन माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला दिलं जातं. मग त्या ठिकाणी मॅनेजमेंट फीच्या माध्यमातून काय काय दिलं जातं, त्याचबरोबर कॅरीड इंटरेस्टच्या माध्यमातून काय काय दिलं जातं त्याची इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला दिलेली ती आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज मॅनेजमेंट फीज. अन ॲन्युअल पेमेंट मेड बाय द इन्व्हेस्टर इन अ फंड टू द फंड मॅनेजर to pay for the private equity firm investment operation. In a typical venture capital fund, the general partner receive an annual payment fees equal to 2% of the committed capital. ठिकाणी फर्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच मॅनेजमेंट फी. तर मॅनेजमेंट फी म्हणजेच काय तर एखाद्या प्रायव्हेट इक्विटी फर्मच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये त्या ठिकाणी ऑपरेशन करण्यासाठी म्हणजेच एखाद्या प्रायव्हेट इक्विटीच्या फर्ममध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी त्या ठिकाणी फंड मॅनेजरला इन्व्हेस्टरकडून त्या ठिकाणी ॲन्युअल पेमेंट दिलं जातं. त्याला आपण मॅनेजमेंट फी असं म्हटलं जातं. म्हणजेच त्या ठिकाणी आपला फंड जो दिलेला आहे किंवा आपले जे काही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती मॅनेज करण्यासाठी एखाद्या प्रायव्हेट इक्विटी फर्ममध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी जी काही फंड मॅनेजरला ठिकाणी फी दिली जाते किंवा ॲन्युअल पेमेंट केलं जातं त्याला आपण मॅनेजमेंट फी असं म्हटलं जातं. जर आपण टिपिकल व्हेंचर कॅपिटल फंडचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की जनरल पार्टनर असतील ते त्यांना ठिकाणी आपल्याला टोटल किंवा कमिटेड कॅपिटल असेल त्याच्या 2% अमाऊंट ही त्या ठिकाणी आपल्याला ॲन्युअल मॅनेजमेंट फी म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पे झालेली दिसून येते. म्हणजेच पूर्ण टोटल कॅपिटल असेल म्हणजेच जे काही फंडचं पूर्ण कॅपिटल असेल त्याच्या 2% अमाऊंट ही त्या ठिकाणी आपल्याला जनरल पार्टनरला त्या ठिकाणी आपल्याला ॲन्युअल मॅनेजमेंट फी म्हणून पे झालेली किंवा रिसीव्ह झालेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी मॅनेजमेंट फीच्या माध्यमातून आपले जे कोणी व्हेंचर कॅपिटलिस्ट असतील त्यांना त्या ठिकाणी आपल्याला मॅनेजमेंट फीच्या माध्यमातून कॉम्पेन्सेशन हे दिलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज कॅरीड इंटरेस्ट. A share of the profit of the fund paid to be the private equity fund manager company as a performance incentives. The remaining 80% of the profit are paid to the fund investor. Strong limited partner interest in top tier venture firm has a lead to the general trend toward a term more favorable to the venture partnership. The certain group are able to command the carried interest of 25 to 30% of their fund. म्हणजे नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच कॅरीड इंटरेस्ट. म्हणजे जो काही फंड असेल त्याच्यामधला जो काही प्रॉफिट झालेला असतो त्याच्या माध्यमातून आपल्याला त्याच्यामधल्या इंटरेस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्ट असतील त्यांना त्या ठिकाणी आपल्याला कॉम्पेन्सेशन हे दिलेलं दिसून येतं. म्हणजेच त्यामध्ये जो काही टोटल प्रॉफिट झालेला असतो म्हणजेच एखाद्या फंडच्या माध्यमातून जो काही टोटल प्रॉफिट त्या ठिकाणी झालेला असतो त्यामधला काही पर्सेंट म्हणजेच त्या ठिकाणी 20% अमाऊंट ही त्या ठिकाणी आपल्याला प्रायव्हेट इक्विटी फंड मॅनेजमेंट कंपनीला त्या ठिकाणी परफॉर्मन्स इन्सेंटिव्ह म्हणून पेड केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच जे काही आपण फंड एखादा कंपनीमध्ये इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्ट केलेला असतो प्रायव्हेट इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्ट केलेला असतो त्याच्यामधून जे काही आपल्याला प्रॉफिट झालेला असतो त्याच्यापैकी 20% अमाऊंट ही त्या ठिकाणी आपल्याला प्रायव्हेट इक्विटी फंड मॅनेजमेंट कंपनीला त्या ठिकाणी आपल्याला परफॉर्मन्स इन्सेंटिव्ह म्हणून पे केलेली दिसून येते. आणि इतर जी काही 80% अमाऊंट उरलेली असते ती त्या ठिकाणी आपल्याला फंड इन्व्हेस्टरला त्या ठिकाणी आपल्याला पेड केलेली आपल्याला इंटरेस्टच्या माध्यमातून पेड केलेली दिसून येते. तर त्यामध्ये काही स्ट्रॉंग लिमिटेड पार्टनर असतात त्यांना ते टॉप टियर व्हेंचरमध्ये आपल्याला फर्ममध्ये असलेले दिसून येतात त्यांना जास्त प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला
अमाऊंट ही दिलेली दिसून येते. तर काही जणांना त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या फंडच्या 25 ते 30% अमाऊंट ही त्या ठिकाणी आपल्याला पे केलेली दिसून येते. म्हणजेच सर्टन ग्रुपला, एका ठराविक ग्रुपला त्या ठिकाणी आपल्याला त्यांचा जो काही फंड असेल त्याचा 25 ते 30% अमाऊंट ही त्या ठिकाणी आपल्याला इंटरेस्ट म्हणून पे केलेली दिसून येते. अशा पद्धतीने मॅनेजमेंट फी आणि कॅरीड इंटरेस्ट या दोन माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला जे काही व्हेंचर कॅपिटलिस्ट असतील त्यांना कम्पेन्सेशन आपल्याला दिलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने व्हेंचर कॅपिटलिस्ट हे त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारचे रोल प्ले करताना दिसून येतात. त्याचबरोबर व्हेंचर कॅपिटलिस्ट फंडच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारचे फंड हे त्या ठिकाणी तयार केले जातात व त्याच्या माध्यमातून वेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये असतील, त्याचबरोबर वेगळ्या इक्विटी फंडमध्ये असतील ते इन्व्हेस्टमेंट केलेले दिसून येतात व त्याच्या माध्यमातून जो काही इंटरेस्ट मिळालेला असतो किंवा मॅनेजमेंट फी मिळालेली असते त्याच्या माध्यमातून जे कोणी व्हेंचर कॅपिटलिस्ट असतील त्यांना त्या ठिकाणी आपल्याला कम्पेन्सेशन हे दिलेलं दिसून येतं.